कॅमेरा फक्त फोटो बनवतो, इमेज माणसाला स्वतः बनवावी लागते। मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक पीबी एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ झालाय तो एकदम खतरनाक झालाय, जसे तुम्ही डेमो भेटला असेल। स्पेशल ॲटिट्यूड स्टेटस सेटिंग केलेलं आहे। ओके, तर मित्रांनो, आता जो व्हिडिओ आहे तो खूपच इंटरेस्टिंग झालेला आहे, मला माहित आहे। आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण मित्रांनो व्हिडिओमधले जी स्टेप मी सांगितले ते तुम्ही फॉलो केले तर तुमचा जो अशाच प्रकारचा जो तो ॲटिट्यूड स्टेटस बनणार आहे। तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आजच्या व्हिडिओचे जे सर्व मोठे असणार आहे हे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजेच आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.techpyt.in यावरती भेटणार आहे। तर हा जो वेबसाईट आहे ही तुम्हाला क्रोमवरती सुद्धा जाऊन सर्च करू शकता किंवा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन। तुम्ही डायरेक्ट आपल्या वेबसाईटवरती रिडायरेक्ट व्हा आणि तिथून तुम्हाला सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे। आता मित्रांनो, मटेरियल सर्व एकदम फ्री आहे, तर व्हिडिओला अर्धवट सोडू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा। जेव्हा मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बनवायला घेताल तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही, जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर। आणि मित्रांनो, जर आजची व्हिडिओची आपण जी एडिटिंग आहे ती आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहे। जर अलाइट मोशन ॲप तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये भेटणार आहे। टेलिग्रामचं नाव टेकपीबीवायटी असं आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, किंवा टेलिग्राम ॲप ओपन करून सर्च ऑप्शन जाऊन टेकपीबीवायटी सर्च करून घ्यायचं आहे। तुमच्या भावाचं चॅनल आहे म्हणून नक्की जॉईन करा। आता जॉईन झाल्यानंतर वर तुम्हाला पिनेड मेसेज लिहून येईल, तर त्यावरती टॅप करा आणि अलाइट मोशनचा 3.7.0 हा जो प्रो व्हर्जन आहे तो इन्स्टॉल करून घ्या। प्रो माणसासाठी मित्रांनो मी प्रो व्हर्जनच ठेवतो, त्यासाठी हा व्हर्जन नक्की डाउनलोड करा, कारण ह्याच व्हर्जनमध्ये आपली जी प्रीसेट लिंक आहे ती इम्पोर्ट होणार आहे। तर हेच व्हर्जन डाउनलोड करा आणि एकदम लेटेस्ट व्हर्जन आहे, काही लॅग बिग मारत नाही। आणि जर एक्सपोर्ट प्रॉब्लेम आला तर कालचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यात मी सांगितलेला आहे। आणि मित्रांनो, तुम्ही अजून या व्हिडिओला कमेंट केली नसेल तर करून घ्या, कारण आतलीच कमेंट केली तर पुढच्या व्हिडिओ तुमची जी कमेंट आहे ती शाउट आउट देण्याची जी चान्सेस आहे ते जास्त आहेत। अजून ह्या व्हिडिओला कमेंट केली नसेल तर करून घ्या। आणि मित्रांनो, तुम्ही अजून तुमच्या भावाला इंस्टावरती फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, कारण मित्रांनो इंस्टावरती मी व्हिडिओची जे अपडेट्स असतील ते कळत जाईल। प्लस मित्रांनो, मी इंस्टावरती जे ते आपले जे डेमो व्हिडिओची जे पोस्ट आहे ते सुद्धा टाकत राहतो, त्यासाठी इंस्टामध्ये नक्की फॉलो करा। ओके, तर चला मित्रांनो, झालं वेळ न घालता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरू करूया। ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आहेत अलाइट मोशन ॲपची गरज आहे। जर तुमच्याकडे अलाइट मोशन जर नसेल तर ते तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.techpyt.in यावरती भेटणार आहे। एकदम मित्रांनो एकदम लेटेस्ट व्हर्जन आहे, म्हणजे 15 नोव्हेंबरला आय थिंक सो, म्हणजे काल का परवा हा जो व्हर्जन आहे तो आलेला आहे। तुम्ही ते बघू शकता 4.00 हा जो तो लेटेस्ट व्हर्जन आहे। तर हा जो व्हर्जन असेल हा तुम्हाला भेटणार आहे आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती, किंवा जर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर तुम्हाला टेलिग्रामवरती सुद्धा हा जो प्रो एपिक असेल तो भेटून जाईल। पण मी म्हणेल तर वेबसाईटवर डाउनलोड करा, एकदम सोपी तिथं पद्धत आहे। तुम्हाला फक्त त्या एका लिंकवरती टॅप करून तुमचा जो अलाइट मोशन आहे तो इन्स्टॉल होऊन जाईल, तर तुम्हाला हा व्हर्जन आपल्या वेबसाईटवरती भेटणार आहे। आता वेबसाईटवरती तुम्ही आता अलाइट मोशन ॲप इन्स्टॉल केलेलं आहे। आता तुम्हाला ह्या व्हिडिओची जी मटेरियल असेल म्हणजे आजची जी पोस्ट असेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला बिटमॅप प्रोजेक्टची लिंक असेल ती तुम्हाला तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे काही असणार आहे। आणि ह्या अपडेटमध्ये इथे तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे ह्याचा जो इंटरफेस असेल तो चेंज झाला, आपण त्यावरती एक नंतर बोलूया। आता आपण आपली जी व्हिडिओ एडिटिंग असेल त्याकडे जाऊया, तर तुम्हाला अशा प्रकारचा काही इंटरफेस येऊन जाईल। तर आता इथे तुम्हाला स्टार्टिंग पोझिशनला यायचं, प्लस ते टॅप करून इमेज विंडोमध्ये यायचं। इथे आल्यानंतर तुम्हाला इथे ऑलवरती सिलेक्ट करा, इथे मी जे इथे करेक्ट आपले जे मटेरियल असेल ते सिलेक्ट करून घेतो। ओके, तर मित्रांनो अशा प्रकारचं काही असणार आहे। तर तुम्हाला सगळ्यात आधी हा जो इमेज असेल कॅमेराचा तो इथे ॲड करून घेतला आहे। ब्लेंडिंग ओबेसिटीवरती जाऊन जी ओबेसिटी ही अशा प्रकारे कमी करून घ्यायची आहे। ओके, तर आसपास एवढे ठेवून घ्या। त्यानंतर 2 इमेज आपल्या DSLRवरचे करायचं आहे आणि जो नेक्स्ट इमेज असेल तो तुम्हाला करायचा आहे ह्याच्यावर। तर हा इमेज सिम्पली ते ॲड करून घ्या। ओके, तर हा इथे आपला जो आहे तो ॲड झालेला आहे। तर ह्याची सुद्धा अशा प्रकारे ओबेसिटी कमी करून घ्या। आणि नेक्स्ट आता हा जो आहे तो आपल्या एक लास्ट इमेजसुद्धा इथे ॲड करून घ्या। ओके, तर इथे ॲड झाल्यानंतर ह्याची सुद्धा सेम अशा प्रकारे ओबेसिटी कमी करून घ्या। आणि इथे जस्ट आता जो तुमचा जो व्हिडिओ असेल तो म्हणजे सॉरी व्हिडिओ नाही म्हणू शकत आपण, जे स्टार्टिंगची जी इमेज आहे ती ते एडिट झालेले आहेत। तर तुम्हाला आता स्टार्टिंग पोझिशनला यायचं आहे आणि एकदा सॉन्ग ऐकून घ्यायचे आहेत। सॉन्ग ऐकल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे डायलॉग इथे ॲड करून घ्यायचे आहे। ओके,
शकते इथे ॲड करून घ्या तुम्ही सुद्धा. मी सुद्धा इथे पटापट जे असतील ते इमेजेस जे असतील ते ॲड करून घेतो. इमेज ओके. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता सर्व जे इमेजेस असतील ते मी इथे ॲड करून घेतले. इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. तर मित्रांनो बाय द वे हा अपडेट तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. जर चांगला वाटला असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि जर नाही आवडला असेल ते सुद्धा आवडून घ्या. हे अपडेटमध्ये एक प्रॉब्लेम झाला आहे तो म्हणजे ह्यांनी जे बीटमार्कची लाईन आहे ती इथे दिलेली आहे. मला ही काय आवडले नाही कारण जेव्हा एडिटिंग करत होता ते चुकून जे ते अशीच कुठूनही बीटमार्क ॲड होती. ओके. तर हे अपडेट एक मला आवडलं नाही. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करून सांगा किंवा नसेल आवडलं हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि ज्यांना माहीत नसेल बीटमार्क कशी करायची तर ह्या टाईमलाईनवरती टॅप करायचं नुसतं तर आपोआप हे तुमची बीटमार्क होऊन जाईल. आता बोलता इथे तुम्ही बोलू शकता मी ते हे जे इमेजेस असतील हे ॲड केलेले प्लस ब्लॅक शेडो ॲड करून त्यावरती हा जो एडिटर बोलते हा जो PNG असेल तो ॲड करून घेतला आहे. तर एवढं आपलं सेट झालेलं आहे. आता फक्त या सर्वांमध्ये आपल्या इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर इथून बॅक या टेक PB शेक इफेक्टमध्ये जाऊन हा जो फर्स्ट नंबरचा जो इमेजचा जो इफेक्ट असेल तो अशा प्रकारे कॉपी मारल्यानंतर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट लिंकमध्ये जायचं आहे आणि इथे तुम्ही आता जेवढे काय डायलॉग ॲड केले असतील त्यामध्ये सिम्पली हा वाला जो इफेक्ट असेल तो इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता आता इथे मी सर्वांमध्ये हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर आता इथे तुम्हाला इथून बॅक यायचा आणि टेक PB शेक इफेक्टमध्ये जाऊन हा जो लास्ट नंबरचा जो इमेजचा जो इफेक्ट असेल तो सुद्धा अशी प्रकारे कॉपी मारायचा आहे. मारल्यानंतर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्ट लिंकमध्ये जाऊन तुम्ही ते आता जेवढे काय इमेजेस ॲड केले असतील ओके आपल्या ॲप्सचे तर त्यामध्ये हा वाला जो इफेक्ट असेल तो इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता आता जे आहे तिथे मी सर्वांमध्ये जो हा वाला जो इफेक्ट असेल तो पेस्ट केलेला आहे आणि तुमचा जो व्हिडिओ असेल तो सुद्धा इथे बनवून रेडी झालेला आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला हा व्हिडिओला जर एक्सपोर्ट करायचा असेल तर स्टार्टिंग पोझिशनला सेटिंगच्या शेअरच्या ऑप्शनची टॅप करून HD क्वालिटी ठेवून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आज एवढंच तर व्हिडिओ कसा आला कमेंटमध्ये कळवा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.